श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनी खंडोबाचा हा मंत्र खूपच प्रभावशाली असा मंत्र आहे हा मंत्र रोज कमीत कमी, कमी एकशे आठ वेळा जप करावा जर मंत्रजप करायला वेळ मिळत नसेल तर रोज सकाळी आणि संध्याकाळी श्रद्धेने हा मंत्रजप फक्त पाच मिनिटे ऐका खंडोबावरती श्रद्धा ठेवून हा मंत्रजप रोज केला तर जीवनात सदैव सुखच राहते प्रत्येक कामात यश मिळते कुटुंब आणि परिवार सुखात आनंदात राहतो सर्व सुखे प्राप्त होतात शत्रूचा नाश होतो खंडोबाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोरथ पूर्ण होतात या मंत्रजपाने तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती इच्छा तात्काळ पूर्ण होते या मंत्रजपाने साती जन्माचे पाप नष्ट होते जीवनात येणारी प्रत्येक अशुभ घटना खंडोपाच्या कृपेने आपोआप टळली जाते तुमचे घर धन धान्य समृद्धीने भरल्या जाते कशाचीही उणीव राहत नाही चला तर मग अशा या खूपच प्रभावशाली मंत्राचा जपाला सुरुवात करूया जप करता करता कमेंट बॉक्समध्ये ओम श्री मल्लारी मार्तंड टाईप करा ओम श्री मल्हारी महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ ीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ ीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय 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 अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय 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 अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय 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 अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ ीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः